नमस्कार. गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला एक चिकनचा छान रेस्टॉरंट स्टाईल, हॉटेल स्टाईल ग्रेव्ही असलेला पदार्थ करून दाखवणार आहे आणि तो म्हणजे चिकन अंगारा. घरच्या घरी तयार केलेलं हे चिकन अंगारा अतिशय सोपं आणि झटपट होणारं आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. तर आता आपण बघूया चिकन अंगारा कसं करायचं. चिकन अंगारासाठी मी इथं 1 किलो चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून त्याला हळद आणि मीठ लावून मी अर्धा तास इथं मॅरिनेट करायला ठेवलं होतं. टॉमॅटो घेतलेले आहेत. टॉमॅटो मी पाण्यात उकडून घेतलेले 1-2 मिनिट आणि नंतर त्याची साल काढून टाकलेली आहे. 4 टॉमॅटो आहेत. काजू घेतलेले आहेत 25, ते पण उकडून घेतलेले आहेत. कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे 4 बारीक चिरून घेतलेले आहेत. आलं लसूण पेस्ट 2 टेबलस्पून घेतलेली आहे आणि आपल्याला बटर लागणार आहे. चिकन अंगारासाठी जे आपल्याला मसाले लागणार आहेत ते मी इथं घेतलेले आहेत. चिकन अंगारा करते वेळी मी तुम्हाला त्याचं प्रमाण सांगेनच. 4 टेबलस्पून मी इथं तेल तापायला ठेवलेलं आहे. आपण जे टोमॅटो आणि काजू घेतले होते त्याची छान प्युरी करून घेतलेली आहे. स्मूथ अशी प्युरी केलेली आहे. यामध्ये आता आपण फोडणीचे मसाले टाकून घेऊया. तमालपत्र 1 मी तुकडे करून याच्यामध्ये टाकलेला आहे. लवंग 2 ते 3 आणि काळी मिरी 7 ते 8 टाकलेली आहे. हिंग अर्धा चमचा. कांदा आपण घालून घेणार आहोत. आता 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा आपण छान मऊ करून घेणार आहोत. कांदा मऊ झाल्याशिवाय आपल्याला पुढची कृती करता येणार नाही. यासाठी मी याच्यात कांदा थोडा मऊ पडण्यासाठी मीठ घालून घेणार आहे. मिठामुळे कांदा झटकन मऊ होतो आणि अगदी चांगल्या पद्धतीने तो मऊ होतो. कांदा मऊ होण्यासाठी आपल्याला 4 ते 5 मिनिट लागणार आहेत. कांदा आता छान मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मऊ झाला पाहिजे. यामध्ये आता आपण ही प्युरी घालून घेणार आहोत. या प्युरीमध्ये मी नुसते काजू घेतलेले आहेत, पण याच्यामध्ये मगज बी जे असते ती आपण 1 ते 2 टीस्पून जर घातली तर अजून छान या ग्रेव्हीला टेस्ट येईल. थोडी प्युरी जी उरली होती त्यामध्ये मी अर्धा पेला पाणी घातलेलं आहे आणि तीही प्युरी पण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मी जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते मी थोड्या तेलावर फ्राय करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व ते चिकन मी फ्राय करून घेणार आहे. आता ही प्युरी आपण शिजवून घेऊया. प्युरी शिजवतानाच आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत, कारण आलं लसूण पेस्ट जर आपण आधी घातली प्युरीमध्ये तर त्याचा कच्चा वास पण निघून जातो आणि ही पेस्ट छान याच्यामध्ये मिळून जाते. चिकन अंगारा करण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने केल्यानंतर त्याचा स्वादही खूप वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. याच्यामध्ये आता आपण मसाले घालून घेणार आहोत. हळद 1 चमचा. तिखट घालणार आहे. तिखट मी साधारण 3 चमचे घालणार आहे आणि लागेल तर पुन्हा मी तिखट घालणार आहे, कारण हे तिखट जे मी वापरते ते खूप कमी तिखट आहे. जिरा पावडर 1 चमचा. धना पावडर 1 चमचा. गरम मसाला 1 चमचा. कसुरी मेथी 1 चमचा. सर्व छान मिक्स करून घेऊया. हे मसाले घातल्यानंतरच जो काही वास येतो या ग्रेव्हीला तो अगदी तुम्हाला हॉटेलमध्ये असल्यासारखाच वास आहे. खूप मस्त छान असं हे चिकन अंगारा घरी आपल्याला तयार करता येतं.
आता आपण हे मसाले आणि ही ग्रेव्ही छान शिजवून घेऊया। यामध्ये मी अजून 2 चमचे तिखट घालणार आहे। मला थोडं कमी वाटत आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखट वापरू शकता। आता या ग्रेव्हीला वरती तेल सुटेपर्यंत आपण छान 5 ते 7 मिनिट शिजवून घेणार आहोत। बघू शकता ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे आणि आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे। यामध्ये आता आपण फ्राय केलेलं चिकन घालून घेऊया। हे मी नुसतं 1 टेबलस्पून तेलावरती परतून घेतलं होतं। चिकन याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता ग्रेव्हीचा कलर अगदी हॉटेलच्या ग्रेव्हीसारखा दिसत आहे आणि टेस्टही अगदी तशीच आहे। यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे। ही ग्रेव्ही पटकन घट्ट होते, यासाठी थोडंसं पाणी आपल्याला घालावं लागतं। सर्व छान मिक्स करून घेऊया। घरच्या घरी अशा हॉटेलसारख्या ग्रेव्ही आपण करू शकतो आणि त्या मी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला याआधीही दाखवलेल्या आहेत। तुम्ही माझे पहिले व्हिडिओ नक्की बघा। यामध्ये आता आपण बटर घालून घेणार आहोत। साखर आपण घालून घेणार आहोत। साधारण 3 चमचे मी इथं साखर घातलेली आहे। साखरेमुळे खूप छान असा गोडसर स्वाद येतो। जास्त गोड होऊ नये म्हणून मी 3च चमचे वापरलेले आहे। अगदी मंद गोड स्वाद यामुळे या ग्रेव्हीला येईल आणि तो खूप आवश्यक आहे, कारण त्यामुळेच ती आपल्याला खूप छान हॉटेलसारखी अशी लागते। यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेऊया। चिकन अंगारा तयार होत आलेला आहे आणि आता महत्त्वाची आपल्याला एक प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे या ग्रेव्हीला आपण छान स्मोक इफेक्ट देणार आहोत। यासाठी मी कोळसे निखारा करून घेतलेले आहेत आणि या वाटीमध्ये मी ते आता घालत आहे। यामुळे या ग्रेव्हीला अतिशय वेगळी छान मस्त अशी टेस्ट येते। आता या निखाऱ्यांवरती आपण 1 चमचा साजूक तूप घालणार आहोत, ज्यामुळे या निखाऱ्यांना धूर तयार होईल आणि तो धूर या ग्रेव्हीमध्ये मुरेल। तेलही वापरू शकता किंवा तूपही वापरू शकता, आपापल्या आवडीनुसार। यावरती आता आपण 10 मिनिट झाकण ठेवून घेणार आहोत। दहा मिनिटं झालेली आहेत। बघू शकता धूर छान या ग्रेव्हीमध्ये मुरलेला आहे। सर्व छान मिक्स करून घेऊया आणि आपलं चिकन अंगारा तयार झालेलं आहे। मंडळी, घरच्या घरी तयार होणारे हे चिकन अंगारा नक्की करून बघा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि मला कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या। भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताज स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।